नारळाचे लाडू। मीडियम फ्लेमवर पॅन मध्ये 1 टेबलस्पून तूप गरम करूया। तूप गरम झालेला आहे। गॅसची फ्लेम लोवर करून त्यात 2 कप डेसिकेटेड कोकोनट टाकून 2 ते 3 मिनिटे परतवूया। डेसिकेटेड कोकोनटचा कलर चेंज होऊ देऊ नका। हे लाडू अतिशय छान लागतात आणि करायलाही वेळ लागत नाही। हे लाडू तुम्ही उपवासाला देखील खाऊ शकता। डेसिकेटेड कोकोनट रोस्ट झाला आहे। त्यात 1 कप दूध टाकूया। गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे। दूध पूर्ण ॲब्झॉर्ब होईपर्यंत मिक्स करूया। दूध ॲब्झॉर्ब झालेला आहे। त्यात पिठी साखर टाकून मिक्स करून घेऊया। अर्धा कप पिठी साखर मिक्सरमध्ये वाटून घेतलेली आहे। तुम्ही साखर न वाटता देखील टाकू शकता, पण त्यामुळे साखर मेल्ट व्हायला वेळ लागतो। आता वेळ झाली आहे सबस्क्रायबर शाउट आउटची, जो आम्ही रँडमली सिलेक्ट करतो। शाउट आउट टू आशा वाघचौरे। थँक्यू सो मच फॉर युअर सपोर्ट। जर तुम्हाला पुढील सबस्क्रायबर शाउट आउटमध्ये आपलं नाव पाहायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। पिठी साखर नीट मिक्स झालेली आहे। 1 टीस्पून वेलची पूड आणि अर्धा कप मिल्क पावडर टाकून मिक्स करूया। हे मिश्रण घट्ट होईपर्यंत सतत ढवळत शिजवायचं आहे। मिश्रण घट्ट झालेला आहे, काढून घेऊया। मिश्रण गार होऊ देऊया। मिश्रण गार झालेला आहे। हे अर्धा कप डेसिकेटेड कोकोनट आहे। आता लाडू वळूया। ह्याप्रमाणे लाडू वळायचा आहे। हे लाडू रूम टेम्परेचरला 2 दिवस आणि रेफ्रिजरेटरमध्ये 4 दिवस स्टोअर करू शकता। लाडूला डेसिकेटेड कोकोनटमध्ये घोळवून घेऊया। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। पहा, लाडू किती छान दिसतोय। दिलेल्या प्रमाणात साधारण 15 लाडू होतात। नारळाचे लाडू तयार आहेत।